नमस्कार, स्टार 24 महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे। आपण पाहत आहात स्टार 24 महाराष्ट्र न्यूज। लाखखंडाळा येथील श्री समर्थ विद्यालयाचे NMMS परीक्षेत घवघवीत यश। श्री समर्थ विद्यालय लाखखंडाळा, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद विद्यालयातील विद्यार्थी राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक परीक्षेसाठी अर्थातच NMMS च्या परीक्षेसाठी श्री समर्थ विद्यालयातील एकूण 14 विद्यार्थी परीक्षेला बसले होते। त्यापैकी 9 विद्यार्थी उत्तीर्ण झाले। उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांपैकी 4 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झाले आहे। आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातल्या विद्यार्थ्यांची इयत्ता 8वी साठी शिष्यवृत्ती परीक्षा 2021 ला घेण्यात आली होती। यामध्ये गुणवत्ता यादीत आलेल्या 4 विद्यार्थ्यांना प्रति विद्यार्थी महिन्याला 1000 रुपये असे वार्षिक एकूण 12,000 रुपये शिष्यवृत्ती 12वी पर्यंत देण्यात येणार आहे। शिष्यवृत्ती धारक झालेले विद्यार्थी नंबर 1 सोनवणे विशाल दत्तात्रय 113 गुण मिळवून जिल्ह्यातून 11वा आला आहे। नंबर 2 साळुंके साक्षी साहेबराव 99 गुण मिळविले। नंबर 3 लंगर गणेश नाना 90 गुण मिळविले। नंबर 4 मोरे शुभम साहेबराव 88 गुण मिळविले। उत्तीर्ण व शिष्यवृत्ती धारक झालेल्या विद्यार्थ्यांच्या या घवघवीत यशामागे शाळेचे अध्यक्ष, मुख्याध्यापक, विषय शिक्षक, सर्व शिक्षक वृंद व मार्गदर्शक शिक्षिका श्रीमती कोकाटे मॅडम यांचे मोलाचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना मिळाले आहे। शिष्यवृत्ती धारक विद्यार्थी व विद्यार्थ्यांचे पालक, उत्तीर्ण झालेले विद्यार्थी व विद्यार्थ्यांचे पालक यांच्या शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आलाय। यावेळी शाळेचे अध्यक्ष, मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वृंद यांच्याकडून विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या आहे। स्टार 24 महाराष्ट्र न्यूज साठी चीफ रिपोर्टर दीपक उगले येवला।